नमस्कार. जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनल मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ॲलर्जीमुळे होणारी सर्दी, शिंका आणि अंगाला येणारे ॲलर्जीमुळे येणारे खाज, फोड या सर्वांवर घरगुती अतिशय सोपा असा आयुर्वेदिक उपाय. अंगात रोगप्रतिकारक शक्ती कमी असणे, थंडीमध्ये फिरणे, झोप न मिळणे, मानसिक औदासन्य, हवामानात झालेले अचानक बदल, धूळ, शारीरिक थकवा, उग्र वास, तीव्र वास यामुळे शरीरात जाणारे अनेक प्रकारचे कण यामुळे वारंवार सर्दी होते. आणि एखाद्याला सर्दी ही सर्वच वयातल्या लोकांना होत असते, पण एखाद्याला विशिष्ट गोष्टीची ॲलर्जी असते, धुळीची ॲलर्जी असते, वातावरणात थोडासा जरी बदल झाला तरी त्याला सर्दी होते. तर यावर अतिशय सोपा असा आयुर्वेदिक उपाय आज आपण पाहणार आहोत. सर्व आयुर्वेदिक स्टोअरमध्ये ही वनस्पती तुम्हाला सहज उपलब्ध होते. या वनस्पतीला गुळवेल असं म्हटलं जातं, याला अमृता सुद्धा म्हटलं जातं, काही भागामध्ये याला गडूची सुद्धा म्हटलं जातं. हा वेल तोडला तरी मरत नाही असा हा अमर वेल असतो, म्हणून याला अमृता असं म्हटलं जातं. आणि आरोग्याचं रक्षण करतं म्हणून याला गडूचे असं नाव दिलेलं आहे. हे साधारणतः आंबा आणि कडुनिंब या दोन्ही वृक्षावर वाढणारी परोपजीवी वनस्पती आहे. झाडावर टाकली तरी जगते, वाढते अशी ही अतिशय आयुर्वेदिक गुणधर्म असणारी ही वनस्पती आहे. कफनाशक आहे, ॲलर्जी प्रतिबंधक वनस्पती आहे. ही कसल्याही प्रकारची तुमची ॲलर्जी असेल तरी तुम्ही 7 दिवसामध्ये ती ॲलर्जी सहजरित्या घालू शकता. वातनाशक आहे, ताण प्रतिबंधक आहे ही, आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे गुणधर्म असतात याच्यामध्ये. त्याच पद्धतीनं त्रिदोषनाशक ही वनस्पती असते. या वनस्पतीचा वापर करताना तुम्हाला ही वनस्पती आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होईल. तुम्हाला ही वनस्पती वेलीच्या स्वरूपात उपलब्ध होईल किंवा गुळवेलाची पावडर तुम्हाला आयुर्वेदिक स्टोअरमध्ये उपलब्ध होईल. तर त्यापैकी दोन्हीपैकी कोणतीही तुम्ही वनस्पती घेऊ शकता. वनस्पती वापर कसा करायचा आहे, तर ही वनस्पतीचे वेलीचे 2 लहान लहान छोटे तुकडे, किंवा जर तुम्हाला वनस्पतीची पावडर मिळाली असेल तर एक छोटा चम्मच याची पावडर आपल्याला 1 ग्लास पाण्यामध्ये भिजू घालायची आहे रात्रभर, रात्री झोपताना. आणि रात्रभर भिजल्यानंतर सकाळी ते ग्लासभर पाणी आणि त्याच्यामध्ये टाकलेली जी वनस्पती आहे ते दोन्हींना उकळवायचं आहे. उकळवून तो 1 ग्लास पाण्याचा अर्धा ग्लास होईपर्यंत आपल्याला ते पाणी उकळवायचं आहे. आणि उकळल्यानंतर सकाळी तुम्हाला ते अनुष्यापोटी हे काढा तुम्हाला घ्यायचा आहे. याचा तुमच्या शरीराला खूप महत्वाचा फायदा होतो. आणि कसल्याही प्रकारची तुमची जरी ॲलर्जी असली, म्हणजे ॲलर्जीमुळे शिंका येणे, अंगावर खाज येणे, धुळीची ॲलर्जी असते, कुणाला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असते, ही ॲलर्जी आपण सहजरित्या घालवू शकतो. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही गोळ्या खायची गरज पडणार नाही. ॲलर्जीच्या गोळ्या खाऊन खाऊन बऱ्याच जणांना कंटाळा आलेला असतो, सारखे प्रत्येक गोष्टीची ॲलर्जी होते आणि मग सारख्या गोळ्या खाव्या लागतात. तर या वनस्पतीने तुमचे ॲलर्जी जी आहे ती कायमस्वरूपी निघून जाईल. त्याचबरोबर या वनस्पतीचा अनेकही रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी या वनस्पतीचा खूप महत्वाचा उपयोग होतो. हे पूरक औषध म्हणून सुद्धा ही वनस्पती आपल्याला वापरता येते. विविध प्रकारच्या फ्लू मध्ये ही वनस्पती तुम्हाला सहजरित्या कामाला येते. मधुमेह असेल, कावीळ असेल, अशा विविध गोष्टी तुमच्या अंगातून सहजरित्या निघून जातात. तर या वनस्पतीचा वापर तुम्ही अवश्य करा. तुमची सर्व प्रकारची जी ॲलर्जी आहे ती ॲलर्जी तुमची सहज निघून जाईल. या वनस्पतीचा वापर करा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.